दापोली पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या कारभाराचा माजी सभापतींनी पर्दाफाश केलाय. 2014 मध्ये स्वग्राम मधून काही शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. मात्र नियमाप्रमाणे एखाद्या शिक्षकाचं गाव ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी त्या शिक्षकाची बदली करू नये असा नियम असल्यामुळे याच नियमाला हरताळ फासण्यात आला आणि अनेक शिक्षकांच्या बदल्या त्यांच्या गावातच शिक्षण विभागाने केल्या. त्यामुळे या बदल्या नियमबाह्य असल्याचा आरोप माजी सभापतींनी केलाय. तत्कालीन गट शिक्षण अधिकारी यांनी केलेले बदले नियमबाह्य असून त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आपण प्रस्ताव जिल्हा परिषद माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी पारकरे पाठवत आहोत. हे असताना सुद्धा आजपर्यंत काही झाले नाही. विशेष म्हणजे गट शिक्षण अधिकाऱ्यांनी झालेल्या बदल्या रद्द करून त्या त्या शिक्षकांनी आपल्या मूळ शाळेवर परत जावं असे आदेश देण्यात आले आहेत. मात्र या आदेशाला त्या शिक्षकांनीच केराची टोपली दाखवली. या शिक्षकांवर कारवाई न झाल्यास उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलाय. शिक्षण खात्यातला हा जो काय भ्रष्ट कारभार आहे, अतिशय भ्रष्ट कारभार, मी मुद्दाम अशा विषयावर भ्रष्ट म्हणेन, हे बाहेर यावं आणि ह्या पवित्र कार्याला एक चांगल्या प्रकारचं हे व्हावं ह्या दृष्टीने आम्ही हा एक अभियान सुरू केलेलं आहे. लोकशाहीने दिलेला आपल्याला जो काही अधिकार आहे त्याबाबत आपण आम्ही उपोषणाचा मार्ग स्वीकारू आणि उपोषण निश्चितपणे उपोषणावर बसू. या संदर्भात आपली चूक झाल्याचं गट शिक्षण अधिकाऱ्यांनी लेखी पत्राद्वारे कबूल केलंय. मात्र बदली रद्द करण्याचा अधिकार शिक्षणाधिकाऱ्यांना असल्याचं सांगत त्यांना पत्रव्यवहारही केलाय. या अनुषंगाने जेवढं काय ते मी हे केले माहिती वगैरे घेतलेली आहे, वरिष्ठ पत्रव्यवहार केलेला आहे. यात एवढ्या या क्षण मी एवढं सांगू इच्छितो बस. पण साधारणतः कधीपर्यंत ही कारवाई होईल किंवा वरिष्ठांचं मार्गदर्शन आपण पुढची कारवाई पूर्ण. याआधीही शिक्षण विभागावर एका शिक्षकाचे मूळ कागदपत्र गहाळ केल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. आता नियमबाह्य बदलांमुळेच शिक्षण विभाग अडचणीत आलाय. यामुळे आता शिक्षणाधिकारी यावर काय कारवाई करणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. प्रणव पोळेकर, झी मीडिया, दापोली, रत्नागिरी. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.